आज आपण बनवणार आहोत वेजिटेबल पुलाव. त्यासाठी घेऊया 2 टेबलस्पून तेल, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, 2 उभा चिरलेला कांदा, 2 शिमला मिरची, 2 साहित्य मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेला टोमॅटो, 2 चिरलेला कोबी आणि फ्लॉवर, या सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊयात. भाज्या फ्राई होत आहेत तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राइब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भाज्यांना मस्त असा रंग आलेला आहे. आता टाकूयात 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा काळी मिरे पावडर, 1/2 चमचा गरम मसाला, आवश्यकतेनुसार मीठ. भाज्या शिजून झाल्यानंतर आता टाकूयात बासमती तांदूळ 2 वाट्या. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यात घालायचं आहे आवश्यकतेनुसार पाणी. 15 ते 20 मिनिट पुलाव छान शिजवून घ्यायचा आहे. गरम गरम व्हेजिटेबल पुलाव तयार आहे.